रायगडच्या महाडमध्ये एनसीपीचाच म्हणजेच राष्ट्रवादीचा आज कार्यकर्ता मेळावा होणार आहे। भरत गोगावलेंच्या मतदारसंघात शक्ती प्रदर्शन पार पडेल। महाडच्या चांदे क्रीडांगणावर पक्षप्रवेश आणि कार्यकर्ता मेळावा होणार आहे। उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपस्थित राहणार आहेत। राष्ट्रवादीकडून गोगावलेंना शह देण्याचा प्रयत्न केला जातोय। रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांच्या मतदारसंघात आज राष्ट्रवादी शक्ती प्रदर्शन करणार आहे। महाड येथील चांदे क्रीडांगणावर पक्षप्रवेश आणि कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आले। उपमुख्यमंत्री अजित पवार या मेळाव्याला उपस्थित राहतील। शिवसेना ठाकरे गटाकडून महाड मतदारसंघातून निवडणूक लढवणाऱ्या स्नेहल जगताप यांनी नुकताच मोजक्या सहकाऱ्यांसह राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता। यावेळी जाहीर पक्षप्रवेशाचा कार्यक्रम महाड येथे होईल असे प्रदेश कार्यालयाने जाहीर केले। त्यानुसार चांदे क्रीडांगणावर पक्षप्रवेश आणि कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आले। जगताप कुटुंब हे गोगावले यांचे कट्टर विरोधक म्हणून ओळखले जातात।